तुम्ही स्टार्ट करा. काळ्या पत्थरावर सावलेल्या काळ्या माथ्यावर बसलेला गड किल्ल्याने सजलेला हा महाराष्ट्र पाहिला की अगदी सहजच ओठावर शब्द फुले उमलतात. गर्दा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. गर्दा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. आणि नेमका तोच विषय मांडण्यासाठी नमस्कार, मी स्वराज सुनील वागवीकर आपल्या समोर उभा आहे. अर्थातच माझा महाराष्ट्र. याच महाराष्ट्रामध्ये घुमली ज्ञानोबा तुकोबा यांच्या अभंगवाणी, मुक्ताई जनाई यांची ओवी, आणि याच महाराष्ट्रात निर्माण झाली समर्थांची श्लोकवाणी. याच महाराष्ट्राने दिली आम्हाला एकनाथांची भूतक्रिया, गाडगेबाबांची मानवपूजा, बाबा अमतींची करुणा आणि सिंधुताईंची माया. याच महाराष्ट्रात निर्माण झाल्या राजमाताजी जाऊ, त्यांनी घडविले राजे शिवाजी, त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतीचे राज्य उभे केले, नरवीरांनी आपले रक्त सांडले, तलवारीची पती सळसळली, अशा या माझ्या माणसाचा दैदिप्यमान इतिहास पाहिला की त्याचे अभिमानाने फुगून येते. ओठावर नगर स्तोत्रींच्या ओळतात, वाघाच्या दबड्यात घालून हात मोजले जात, जात मराठ्यांची पाताळण पाने आमच्या पवित्रिकासाची. वाघाच्या दबड्यात घालून हात मोजले जात, जात मराठ्यांची पाताळण पाने आमच्या पवित्रिकासाची. पंढरपूर तुळजापूर सारखे अनेक पवित्र तीर्थस्थळे कळसुबाई सारखे उत्तम परचके या ठिकाणी आहेत. माझ्या महाराष्ट्रामध्ये समाजसेवींगा पावली, सामान्य जनतेच्या कल्याणासाठी शाहू फुले आंबेडकरांनी आपली काया जिजवली, महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणाचा मंत्र दिला, आंबेडकरांनी दीनदलितांचा उद्धार केला, इकडे माझ्या महाराष्ट्राने क्रांतीचे दीपस्तंभ उभे केले, तर स्वामी गुरुसारखे प्रेमाचे निगांजन भेटवले, बाबासाहेब पुरंदरेंचे पोवाडे उमले, तर सयाजीचे कडेही गजू लागले. गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. पण आज माझ्या महाराष्ट्राची गर्जना थोडे शांत झाले, महाराष्ट्र माताचा आश्रू द्यायला लागले. ज्या मातेवर स्वातंत्र्याची गाणी घुमली त्याच मातेवर सिनेमाची गाणी गरजत आहे. राजकारणी भ्रष्टाचाराचा जायचा प्रकार महाराष्ट्राच्या वैभवाला कलंक लागणार नाही, म्हणून महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाने आता जागी व्हायला हवी. ही भूमी पवित्र कशी राहील आणि वैभवामध्ये भर कशी पडेल यासाठी दक्ष असायला पाहिजे. महाराष्ट्र राज्याची प्रगतीची गंगा सदोदित वाहत राहावी आणि गरजा महाराष्ट्र माझाही शिव गर्जना असा म्हणतात घुमत राहावी एवढीच ईश्वर तुम्ही प्रार्थना करतो. मी तेच व्यासपीठाची गर्दा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.